हेलो स्टूडेंट, वेलकम इन दिस लेक्चर। टुडेज आर्टिकल इज द डेविएशंस ऑफ द मेंडेलियन रेशियो अंडर द चैप्टर इनहेरिटेंस एंड वेरिएशन। इन प्रीवियस लेक्चर वी ऑल्सो लर्न द टू टर्म, दैट इज व्हाट इज बैक क्रॉस, व्हाट इज टेस्ट क्रॉस, F1 हाइब्रिड क्रॉस्ड विथ डोमिनेंट पेरेंट और ए रेसेसिव पेरेंट, देन इट इज नोन एज ए बैक क्रॉस। एंड व्हेन F1 हाइब्रिड क्रॉस्ड विथ द रेसेसिव पेरेंट, देन इट इज नोन एज ए टेस्ट क्रॉस। तर मागच्या लेक्चरमध्ये आपण बॅक क्रॉस, टेस्ट क्रॉस ह्या टर्म्स बघितलेल्या आहेत। त्यावरनं त्यामध्ये आपण त्यामधले फिनोटायपिक जिनोटायपिक रेशो ऑब्झर्व केलेले आहेत। आता ह्या चॅप्टरमध्ये बघा, स्टार्टिंग आपण मेंडेलच्या जिओग्राफीपासून केली होती, त्यानंतर काही ज्या ह्या टॉपिकमध्ये इन्व्हॉल्व असणाऱ्या टर्मचा स्टडी केला होता, डॉमिनंट, रेसेसिव, होमोझायगस, हेटेरोझायगस, अलील, जीन, मोनोहायब्रिड क्रॉस, मोनोहायब्रिड रेशो, डायहायब्रिड क्रॉस, त्यानंतर डायहायब्रिड रेशो, ओके। आणि त्यानंतर मग आपण नेक्स्ट लेक्चरपासून मोनोहायब्रिड क्रॉस, त्यावरून प्रूव झालेले दोन लॉ, लॉ ऑफ द डॉमिनन्स, लॉ ऑफ द सेग्रिगेशन, आणि त्यानंतर सेकंड क्रॉस आपण बघितला होता डायहायब्रिड क्रॉस, डायहायब्रिड क्रॉसवरून आपण थर्ड लॉ, लॉ ऑफ द इंडिपेंडंट असॉर्टमेंट हा लॉ प्रूव केला होता। आणि त्यानंतरच्या लेक्चरला मग आपण टेस्ट क्रॉस आणि बॅक क्रॉस ह्या दोन टर्मचा स्टडी केला होता। आता मी हे सगळं तुम्हाला कशासाठी सांगते, हा आढावा तुम्हाला कशासाठी सांगते आहे, कारण का आता आजपासून आपण जो पार्ट बघणार आहोत तो पार्ट म्हणजे ह्या टॉपिकचा लास्ट पार्ट आहे। त्यामुळे बाळांना तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की अभ्यास आपल्याला कुठून स्टार्ट करायचा आहे, हा चॅप्टर स्टडी करताना कुठून स्टार्ट करायचा आहे, आणि चॅप्टरचा एंड हा कोणत्या पार्टला करायचा आहे। तर लास्ट पॉईंट या चॅप्टरमधला जो आहे तो म्हणजे डेव्हिएशन्स ऑफ द मेंडेलियन रेशो। आता बाळांना यामध्ये लक्षात घ्या की डेव्हिएशनचा स्टडी करताना त्यामध्ये दोन टाईप्स लक्षात घ्या। फर्स्ट जो टाईप आहे त्या फर्स्ट टाईपचं नाव आहे इंट्राजेनिक इंटरॅक्शन, आणि डेव्हिएशनमध्ये जो सेकंड टाईप आहे त्या सेकंड टाईपचं नाव आहे इंटरजेनिक इंटरॅक्शन, ओके। बघा पुन्हा एकदा ही दोन नावं मी सांगते, फर्स्ट नाव आहे त्यामध्ये इंट्राजेनिक इंटरॅक्शन, फर्स्ट नेम काय आहे इंट्राजेनिक इंटरॅक्शन। डेव्हिएशनमध्ये स्टडी करताना आपल्याला दोन इंटरॅक्शनचा स्टडी करायचा आहे। फर्स्ट इंटरॅक्शनचं नाव आहे इंट्राजेनिक इंटरॅक्शन, आणि सेकंड त्यामध्ये इंटरजेनिक इंटरॅक्शन, ओके। पुन्हा एकदा ही दोन नावं पुन्हा रिवाइज करते, फर्स्ट नाव आहे इंट्राजेनिक इंटरॅक्शन, आणि सेकंड नाव आहे इंटरजेनिक इंटरॅक्शन। आता बाळांनो यामध्ये आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, इंट्राजेनिक इंटरॅक्शन आणि सेकंड जो टाईप आहे तो म्हणजे इंटरजेनिक इंटरॅक्शन। तर इंट्राजेनिक इंटरॅक्शनमध्ये लक्षात घ्यायचं की इट ऑकर बिटवीन द अलिल्स ऑफ द सेम जीन, आणि इंटरजेनिक इंटरॅक्शनमध्ये फक्त काय लक्षात ठेवायचं आहे की एक वर्ड इथं लक्षात रिप्लेस करायचं आहे, तर जसं आपण सेम जीन म्हणतो तसं इंटरजेनिक इंटरॅक्शनमध्ये काय आपण म्हणणार आहोत, इट ऑकर बिटवीन द अलील ऑफ डिफरंट जीन, अल्टरनेटिव्ह फॉर्म ऑफ जीन इज नोन एज ए अलील, ओके। आणि जीन इट इज रिस्पॉन्सिबल फॉर द इनहेरिटन्स ऑर द एक्सप्रेशन ऑफ द कॅरेक्टर्स। मग डेव्हिएशन्स ऑफ द मेंडेलियन रेशो ह्यामध्ये दोन इंटरॅक्शन्स कोणत्या, फर्स्ट जी इंटरॅक्शन आहे त्या फर्स्ट इंटरॅक्शनचं नाव काय आहे सांगा, इंट्राजेनिक इंटरॅक्शन। इंट्राजेनिक इंटरॅक्शन म्हणजे काय, इट ऑकर बिटवीन द अलील्स ऑफ द सेम जीन, आणि सेकंड जे इंटरॅक्शन आहे त्या सेकंड इंटरॅक्शनचं नाव काय आहे, इंटर
इंटरचेंजिंग इंटरेक्शन. इंटरचेंजिंगचा अर्थ काय असणार आहे? ऑकर बिटवीन द अलील ऑफ, वरती जसं आपण सेम म्हटलेलं आहे त्याप्रमाणे फक्त एकच वर्ड फक्त रिप्लेस करायचं आहे डिफरंट जीन्स. आता या इंटरचेंजिंग इंटरॅक्शनमध्ये बघा आपल्याला अंडरस्टँड कोण काय काय करायचं आहे तर ह्यामध्ये लक्षात घ्या. फर्स्ट इंटरॅक्शन त्यामध्ये इनकम्प्लीट डोमिनन्स आहे, त्यानंतर को डोमिनन्स, थर्ड आहे मल्टिपल अलील्स. आणि इंटरचेनिंग इंटरॅक्शनमध्ये प्लिओट्रॉपी आणि पॉलीजेन्स या डिव्हिएशनचा आपल्याला स्टडी करायचा आहे. म्हणजे लास्ट जो इनहेरिटन्स आणि व्हेरिएशन हा जो चॅप्टर आहे ह्यामध्ये लास्ट जो पार्ट आहे त्यामध्ये आपल्याला डिव्हिएशन्स लर्न करताना कोणकोणते लर्न करायचे आहे. फर्स्ट जी आहे ती इनकम्प्लीट डोमिनन्स जी आपण आजच्या व्हिडिओला बघणार आहोत, त्यानंतर को डोमिनन्स, थर्ड आहे मल्टिपल अलील्स, त्यानंतर इंटरचेनिंगमध्ये प्लिओट्रॉपी आणि लास्ट असणार आहे पॉलीजेनिक. म्हणजे ती डिव्हिएशन झाली की हा चॅप्टर आपला एंड झालेला आहे. पण बाळांनो लक्षात घ्या, डिव्हिएशनमध्ये तर तो इंटरॅक्शन लक्षात ठेवायचे. फर्स्ट जे इंटरॅक्शन आहे ते फर्स्ट इंटरॅक्शनचं नाव काय आहे? इंट्राचेनिक इंटरॅक्शन. ओके, आणि सेकंड जे आहे त्या सेकंडचं नाव काय आहे सांगा? इंटरचेनिक इंटरॅक्शन. इंट्राजेनिकचा अर्थ काय सांगा? इट ऑकर बिटवीन द अलील ऑफ द सेम जीन. आणि इंटरचेनिकमध्ये काय सांगणार? इट ऑकर बिटवीन द अलील ऑफ अ डिफरंट जीन. आणि यामध्ये लक्षात कोणकोणते डिव्हिएशन ठेवायचे आहे? इनकम्प्लीट डोमिनन्स, को डोमिनन्स आणि मल्टिपल अलील्स. आणि इंटरचेनिकमध्ये प्लिओट्रॉपी आणि पॉलीजेन्स. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये हा थोडासा प्रायमरी पार्ट झालेला आहे इंट्रोडक्शनचा. आणि मग आपल्याला आज मी ज्याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे ती जी टर्म आहे त्या टर्मचं नाव आहे इनकम्प्लीट डोमिनन्स. आता इनकम्प्लीट डॉमिनन्स करताना सुद्धा पण लक्षात घ्या, जसं आपण फर्स्ट लॉ असू द्या, सेकंड लॉ असू द्या, थर्ड लॉ असू द्या, किंवा बॅक क्रॉस असू द्या, टेस्ट क्रॉस असू द्या, मोनोहायब्रिड डायहायब्रिड क्रॉस, जसं आपण तिथं एखादं एक्झाम्पल घेऊन मग त्यामध्ये फिनोटायपिक आणि जिनोटायपिक रेशोवरनं प्रूव्ह करतो, त्याचप्रमाणे ह्यामध्ये सुद्धा आपल्याला कोणतंही एक एक्झाम्पल घेऊन त्यामध्ये इनकम्प्लीट डॉमिनन्स म्हणजे काय आणि त्या ह्या इनकम्प्लीट डॉमिनन्समध्ये फिनोटायपिक रेशो आणि जिनोटायपिक रेशो ह्या व्हॅल्यू कशा ऑप्टेन होतात हे बघायचं आहे. आता पहिल्यांदा लक्षात घ्या की इनकम्प्लीट डॉमिनन्स म्हणजे काय. तर बाळांना ह्यामध्ये सगळ्यांनी लक्षात ठेवा, इथं एक स्टेटमेंट लक्षात ठेवायचं आहे. आता स्टेटमेंट मी पुन्हा सांगते बघा, इनकम्प्लीट डॉमिनन्स म्हणजे काय? हियर बोथ जीन ऑफ ऑलिलोमॉर्फिक पेअर एक्सप्रेस themselves. ही तर महत्त्वाचा वर्ड आपल्याला कोणता लक्षात ठेवायचा आहे सांगा? पार्शली. बघा मी पुन्हा एकदा सांगते, इन इनकम्प्लीट डॉमिनन्स बोथ चेन ऑफ अँड अलिलोमॉर्फिक पेअर एक्सप्रेस themselves पार्शली. कम्प्लीटली म्हणत नाही, तर वर्ड बोलताना सांगा पार्शली. पुन्हा एकदा सांगते, इन इनकम्प्लीट डॉमिनन्स बोथ चेन ऑफ अलिलोमॉर्फिक पेअर एक्सप्रेस themselves पार्शली. म्हणजेच काय की वन चेन कॅनॉट कम्प्लीटली सुप्रेस द एक्सप्रेशन ऑफ ऑदर चेन कम्प्लीटली. म्हणजे ह्यांचं जे एक्सप्रेशन असणार आहे ते कसं असणार आहे? इंटरमिडिएट असणार. म्हणजेच कसं असणार आहे? पार्शली असणार आहे. हियर बोथ चेन ऑफ अँड अलिलोमॉर्फिक पेअर एक्सप्रेस themselves पार्शली. और हेच सेंटेन्स आपल्याला थोडंसं अनादर वर्डमध्ये कसं सांगता येईल? वेन वन जीन कॅन नॉट कम्प्लीटली सुप्रेस द एक्सप्रेशन ऑफ द अदर जीन देन इट इज कॉल्ड एज ए इनकम्प्लीट डॉमिनन्स. आता ह्यासाठी एक एक्झाम्पल आपण बघणार आहोत. पहिल्यांदा ज्या प्लांटमधल्या फ्लॉवरचं एक्झाम्पल घेणार आहोत त्या प्लांटचं नाव मी सांगते. त्या प्लांटचं नाव आहे फोर ओ क्लॉक प्लांट. आता फोर ओ क्लॉक प्लांटचं बॉटॅनिकल नेम सांगते, मिरॅबिलिस जल्पा. बघा मिरॅबिलिस हे जीनसचं नाव आहे, जल्पा हे त्याच्या स्पेसिसचं नाव आहे. हां, आता इनकम्प्लीट डॉमिनन्स घेताना मिरॅबिलिस जल्पा ह्या प्लांटमधल्या दोन फ्लॉवर
ऑथरची कॅरेक्टर आपण कन्सिडर करणार आहोत. त्यामुळे पहिली जी स्टेप आहे नेहमीप्रमाणे आपण पहिल्या स्टेपमध्ये काय इथं मेन्शन करणार आहोत तो फिनोटाईप. आता फिनोटाईप घेताना इथं कॅरेक्टर कशाच्या संदर्भात कॅरेक्टर कन्सिडर केलेला आहे तर फ्लॉवर कलर. आता ह्यामध्ये एक फ्लॉवरचा कलर हा डिफरंट आहे, दुसऱ्या फ्लॉवरचा कलर हा डिफरंट आहे. आता ह्यामध्ये फर्स्ट जे फ्लॉवर आहे त्या फ्लॉवरचा कलर कसा आहे सांगा रेड फ्लॉवर, आणि सेकंड जे फ्लॉवर आहे त्या सेकंड फ्लॉवरचा कलर कसा आहे सांगा व्हाईट फ्लॉवर. म्हणजे क्रॉसिंग करताना कशामध्ये क्रॉसिंग करायचं आहे सांगा रेड फ्लॉवर क्रॉस्ड विथ द व्हाईट फ्लॉवर. ओके, आता फिनोटाईप झालं की आपल्याला माहीत आहे की जीनोटाईप, जीनोटाईप म्हणजे आपण त्यामध्ये जे काही जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन आहे ते त्यामध्ये आपण मांडतो. आता रेड फ्लॉवरमध्ये लक्षात ठेवा जीनोटाईप कोणते लक्षात ठेवणार आहात कॅपिटल आर कॅपिटल आर. ओके, त्यानंतर व्हाईट फ्लॉवरचे जीनोटाईप कोणते लक्षात ठेवणार आहात स्मॉल आर स्मॉल आर. बघा प्लांटचं नाव मी कोणतं सांगितलं होतं मिरॅबिलिस जल्पा. क्रॉसिंग करताना कोणत्या दोन फ्लॉवरचं क्रॉसिंग करायचं आहे, एका फ्लॉवरचा कलर कसा आहे सांगा रेड कलर आहे, दुसऱ्या फ्लॉवरचा कलर हा कसा आहे व्हाईट आहे. रेड कलरच्या फ्लॉवरचे जीनोटाईप कोणते आहेत कॅपिटल आर कॅपिटल आर. व्हाईट फ्लॉवरच्या व्हाईट फ्लॉवरमधले जीनोटाईप कसे असणार आहेत सांगा स्मॉल आर स्मॉल आर. ओके, आता फिनोटाईप झाले जीनोटाईप झाले, त्यानंतर आपण काय करतो गॅमेट्स काढतो. गॅमेट्स मधला गॅमेट्स कोणता असणार कॅपिटल आर, व्हाईट फ्लॉवरमधला गॅमेट कोणता असणार आहे स्मॉल आर. नेहमीप्रमाणे क्रॉसिंग होणार, इथं क्रॉसिंग झाल्यानंतर जी जनरेशन ऑप्टेन होणार फर्स्ट क्लिअर जनरेशन, या फर्स्ट क्लिअर जनरेशनचं नाव काय असणार एफ वन जनरेशन. आणि एफ वन जनरेशनचा इथं रिझल्ट काय असणार आहे की हे एफ वन हायब्रिड असणार. ओके, पण ते एफ वन हायब्रिड हे कसे आहे सांगा केटेरेज हायपोस पिंक आहे. आता ह्यामध्ये इंटरमिडिएट कलर कुठला आहे सांगा कॅपिटल आर आणि स्मॉल आर. बघा कोणत्या एक्झाम्पल मी रिवाईज करते, एकदा फक्त बेस समजून घ्या म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये काही डिफिकल्टी येणार नाही. इनकम्प्लीट डॉमिनन्स मिनिंग मी काय सांगतो की कशाला इनकम्प्लीट इनकम्प्लीट डॉमिनन्स म्हणणार बोथ जीन ऑफ अँड अलिओमॉर्फिक पेअर एक्सप्रेस देम सेम्स पार्शली. वन जीन कॅन नॉट कम्प्लिटली सुप्रेस द एक्सप्रेशन ऑफ द अदर जीन कम्प्लिटली. ओके, प्लांटचं नाव कोणतं लक्षात ठेवायचं आहे सांगा फोटो क्रॉप प्लांट किंवा त्याचं आणखी नाव काय सांगितलं आहे सांगा मिरॅबिलिस जल्पा. त्यामध्ये क्रॉसिंग करताना कोणते फ्लॉवरमध्ये क्रॉसिंग केलेले आहेत किंवा कोणते दोन फिनोटाईप कन्सिडर केलेले आहेत, एका फिनोटाईपचं नाव आहे रेड फ्लॉवर आणि दुसऱ्या फिनोटाईपचं नाव आहे व्हाईट फ्लॉवर. हां, मग जीनोटाईप कोणते असणार कॅपिटल आर स्मॉल आर स्मॉल आर. गॅमेट कोणते असणार कॅपिटल आर स्मॉल आर. एफ वन जनरेशनमध्ये ऑप्टेन झालेले फ्लॉवर्स कसे असणार इंटरमिडिएट असणार. ओके, म्हणजे हेटेरोझायगस पिंक आहे. लक्षात आता आपल्याला एफ टू जनरेशन काढायची आहे. एफ टू जनरेशन ऑप्टेन करताना जर मला माहीत आहे की एफ टू जनरेशन आपण कशी ऑप्टेन करणार आहोत तर जो काही एफ वन हायब्रिड एफ वन जनरेशनमध्ये ऑप्टेन झालेला आहे ह्या एफ वन हायब्रिडचं आपण काय करणार आहोत सांगा क्रॉसिंग करणार आहोत. मग इथं एफ वन हायब्रिड कोणता आलेला आहे कॅपिटल आर आणि स्मॉल आर आलेला आहे. आता हाच जो एफ वन हायब्रिड आहे तो क्रॉस करताना पुन्हा बरोबर क्रॉस करायचा आहे पुन्हा त्याच एफ वन हायब्रिड बरोबर, म्हणजेच एफ वन हायब्रिड कोणता असणार आहे कॅपिटल आर आणि स्मॉल आर. एफ वन जनरेशन नंतर आपल्याला एफ टू जनरेशन करायचे आहे. पेग्नेट मेथडने आपण ही एफ टू जनरेशन करणार आहोत. तुम्हाला माहीत आहे मेल दाखवायचा एक फिंगर दाखवायचा दोन्हीमध्ये गॅमेट कॅपिटल आर स्मॉल आर, इकडचा गॅमेट असणार आहे कॅपिटल आर आणि दुसरा जो गॅमेट असणार आहे तो स्मॉल आर असणार आहे. आता क्रॉसिंग करताना कसं क्रॉसिंग होणार बघा कॅपिटल आर कॅपिटल आर. ओके, त्यानंतर हा जो ऑफस्प्रिंग तयार झालेला आहे म्हणजे हे जे फ्लॉवर्स तयार झालेले आहेत हे फ्लॉवर्स कसे आहेत सांगा प्युअर रेड आहेत. आपण तर प्युअर मी शब्द काढणार आहे. ओके, तर सेकंड कॉलममध्ये बघा कॅपिटल आरचं क्रॉसिंग होण्याबरोबर आहे स्मॉल आर, म्हणजे जे फ्लॉवर्स तयार झालेले आहेत हां ते कॅपिटल आर स्मॉल आर म्हणजेच कसे तयार झालेले सांगा पिंक आहे पण हे प्युअर आहेत का नाही. त्यानंतर खालच्या ह्याच्यामध्ये बघा कॅपिटल आर आणि
आणि स्मॉल आरचा क्रॉसिंग झाल्यानंतर जे ऑक्सिजनचे फॉर्मर्स फॉर्म झालेले आहेत त्यांच्यामध्ये जीनोटाईप कोणते असणार आहेत, कॅपिटल आर स्मॉल आर, आणि त्या फॉर्मर्सचा कलर कसा असणार आहे, सध्या पिंक असणार आहे. आणि स्मॉल आर यांचं क्रॉसिंग झाल्यानंतर जे फ्लॉवर्स ऑप्टेन झालेले आहेत ते फ्लॉवर्स मात्र कसे असणार आहेत, सांगा क्लोबल होत असणार आहे. म्हणजे आता ह्या एफ टू जनरेशनवरून आपल्याला फिनोटायपिक आणि जिनोटायपिक रेशो काढायचा आहे. तर तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे की जे काही ऑप्शन तुम्हाला ऑप्टेन होईल त्याची नावं खाली घ्या. कॅपिटल आरचं क्रॉसिंग झाल्यावर क्लोबल येईल, कॅपिटल आर स्मॉल आरचं क्रॉसिंग झाल्यावर पिंक, त्यानंतर कॅपिटल आर स्मॉल आर हे पण फॉलोअर वर्ष आहेत पिंक आहेत, आणि स्मॉल आर हे सुद्धा फॉलोअर हे फ्लॉवर कसे असणार आहेत, मात्र प्युअर माइट असणार आहे. आता मग फिनोटायपिक रेशो घेताना पहिल्यांदा आपण कलर लिहू, रेड फ्लॉवर, त्यानंतर पिंक फ्लॉवर आणि व्हाईट फ्लॉवर. आता ह्यामध्ये जे रेड फ्लॉवर आहेत त्यांची आपण संख्या काउंट करूया. ह्या डायग्राम एफ टू जनरेशनमध्ये आपल्याला ऑब्झर्व काय होतात की रेड फ्लॉवरची संख्या ही फक्त ओनली वन आहे, त्यामुळे रेड फ्लॉवरच्या खाली संख्या आपण किती लिहिली आहे त्याची एक. आता ह्यामध्ये पिंक फ्लॉवर आपण काउंट करू, पिंक फ्लॉवर एट वन आणि एट टू, म्हणजे पिंक फ्लॉवरचा नंबर केलेला आहे समोर टू, आणि प्युअर व्हाईट किती फ्लॉवर्स आहेत ह्यामध्ये एक आहे. फिनोटायपिक रेशो कसं असणार आहे, वन एच टू टू एच टू वन. आणि आता जिनोटायपिक रेशो आपल्याला काढायचा आहे. जिनोटायपिक रेशो म्हणजे कॅपिटल आर, त्यानंतर कॅपिटल आर स्मॉल आर, कॅपिटल आर व्हॅल्यू किती आहे वन आहे, कॅपिटल आर स्मॉल आर व्हॅल्यू किती आहे टू आहे, स्मॉल आर व्हॅल्यू किती असणार आहे वन आहे. म्हणजेच जिनोटायपिक रेशो त्यामध्ये किती आलेला आहे समजा, वन एस टू टू एस टू वन. ओके, बघा पुन्हा एकदा जरा एक्झाम्पल ऑब्झर्व करा, त्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट घ्या. फिनोटाईप ह्यामध्ये कोणते कोण फिनोटाईप मी कन्सिडर केलेले आहे, फर्स्ट जो फिनोटाईप आहे त्या फर्स्ट फिनोटाईपचं नाव आहे रेड फ्लॉवर, सेकंड जो फिनोटाईप आहे त्या सेकंड फिनोटाईपचं नाव आहे व्हाईट फ्लॉवर. क्रॉसिंग करताना रेड फ्लॉवर कुठल्या फ्लॉवर बरोबर क्रॉस केलेला आहे, व्हाईट फ्लॉवर. त्यांचे जिनोटाईप कोणते असणार आहेत, कॅपिटल आर स्मॉल आर, गॅमेट कोणते असणार आहेत कॅपिटल आर स्मॉल आर, एफ1 जनरेशनमध्ये एफ1 हायब्रिड येते असेल ते इंटरमिडिएट आहेत, म्हणजेच ते कोण फ्लॉवरचा कलर कसा आहे समजा पिंक आहे, पण ते हेटेरोज एकच पिंक आहेत. कॅपिटल आर स्मॉल आर एफ टू जनरेशन करताना आपल्याला काय करायचं आहे, एफ1 जे ऑक्सप्रिंग ऑप्टेन झालेलं आहे त्यांचं सेटिंग पुन्हा त्या हायब्रिड करायचं आहे, म्हणजे कॅपिटल आर स्मॉल आर क्रॉस करून तर कॅपिटल आर स्मॉल आर एफ टू जनरेशन करताना एक मेल दाखवा एक फिमेल दाखवा, दोन्हीमध्ये गॅमेट दाखवा, इकडचे गॅमेट असणार कॅपिटल आर स्मॉल आर, इकडचे गॅमेट असणार आहेत कॅपिटल आर स्मॉल आर, क्रॉसिंग झाल्यावर कॅपिटल आर स्मॉल आर, फर्स्ट असणार आहे प्युअर रेड, त्यानंतर पिंक, आणि खालच्या फॉलोमध्ये कॅपिटल आर स्मॉल आर पिंक फ्लॉवर असणार आहे, स्मॉल आर स्मॉल आर प्युअर व्हाईट असणार आहे. फिनोटायपिक रेशो रेड पिंक आणि व्हाईट, रेडची संख्या किती आहे एक आहे, पिंक फ्लॉवर किती आहे दोन आहे, व्हाईट फ्लॉवर किती आहे वन आहे, फिनोटायपिक रेशो किती असणार आहे वन एच टू टू एच टू वन. जिनोटायपिक रेशो काढताना आपण जिनोटाईप घेणार, कॅपिटल आर स्मॉल आर व्हॅल्यू किती असणार आहे वन एच टू टू एच टू वन, वन एच टू टू एच टू वन. जिनोटायपिक रेशो हा आपण किती असणार आहे सांगा, वन एच टू टू एच टू वन. ओके, पुन्हा एकदा लक्षात घ्या, फिनोटायपिक रेशो वन एच टू टू एच टू वन, आणि जिनोटायपिक रेशो ही किती असणार आहे सांगा, वन एच टू टू एच टू वन, म्हणजे इंटरमिडिएट कलर जो आहे तोच काय झाला आहे सांगा, त्याचा इनकम्प्लीट डॉमिनन्स. डेव्हिएशनमध्ये दोन इंटरॅक्शन कोणत्या, फर्स्ट जे इंटरॅक्शन आहे त्याचं नाव काय आहे सांगा, इंट्राजेनिक, आणि सेकंड इंटरॅक्शन कोणती आहे इंटरजेनिक. इंट्राजेनिकमध्ये काय इफेक्ट होणार, ऑकर बिटवीन द अलील ऑफ द सेम जीन्स, आणि इंटरजेनिकमध्ये काय इफेक्ट होणार सांगा, ऑकर बिटवीन द अलील ऑफ द डिफरंट जीन. त्यामध्ये इंट्राजेनिकमध्ये इनकम्प्लीट डॉमिनन्स, को डॉमिनन्स आणि मल्टिपल एलील्स ही नाव लक्षात ठेवायचे आहे, आणि इंटरजेनिकमध्ये प्रिमोर
ट्रॉफी आणि पॉलीजेस आणि इनकम्प्लीट डॉक्युमेंट्स म्हणजे काय बोथ ची ऑफ एन अलिनो मॉर्फिक पेर एक्सप्रेस देस पार्शली आणि वन जीन कॅन नॉट कम्प्लिटली सुप्रेस द एक्सप्रेशन ऑफ द अदर जीन. एक्झाम्पल प्लांट्स नाव लक्षात घ्या, कोलो ब्लॉक मिरेकली चलपा त्यामध्ये दोन फ्लॉवर्स, एक फ्लॉवर आणि रेड, एक फ्लॉवर आणि व्हाईट. क्रॉसिंग करताना रेड फ्लॉवरचं क्रॉसिंग करून बरोबर केलेलं आहे. व्हाईट फ्लॉवर जीनोटाइप कॅपिटल आर, कॅपिटल आर, स्मॉल आर, स्मॉल आर, गॅमेट, कॅपिटल आर, स्मॉल आर. एफ फॉर जनरेशन जे असणार आहे ते कॅपिटल आर, स्मॉल आर. सेल्फिंग करताना एफ फॉर हायब्रिडचं सेल्फिंग करायचं आहे म्हणजे क्रॉसिंग करायचं आहे. कॅपिटल आर, स्मॉल आर, क्रॉस करत कॅपिटल आर, स्मॉल आर. एफ फॉर जनरेशन मेथडचा यूज करायचा आहे म्हणजे इझिली तुम्हाला ऑप्टेन होईल. त्यानंतर त्यामध्ये एक मेल दाखवा, एक फिमेल दाखवा, म्हणजे गॅमेट दाखवा. कॅपिटल आर, स्मॉल आर, कॅपिटल आर, स्मॉल आर, कॅपिटल आर, कॅपिटल आर, कॅपिटल आर, स्मॉल आर, कॅपिटल आर, स्मॉल आर, स्मॉल आर, स्मॉल आर. फिनोटाइपिक रेशो काय असणार आहे तर रेड पिंक व्हाईट. रेशो कसा असणार आहे? 1:2:1. जिनोटाइपिक रेशो कसा असणार आहे सांगा? 1:2:1. आणि इंटरमिडिएट कलर म्हणजेच काय असणार आहे सांगा? इनकम्प्लीट डॉक्युमेंट, एक्सप्रेस द इनकम्प्लीट डॉक्युमेंट. ओके, तर अशा प्रकारे आजच्या लेक्चरला आपण डेफिनेशनला स्टार्ट केले आहे. त्यामध्ये फर्स्ट जो डॉमिनन्स आपण केला आहे त्या डॉमिनन्सचं नाव आहे इनकम्प्लीट डॉमिनन्स. फिनोटाइपिक रेशो 1:2:1. जिनोटाइपिक रेशो 1:2:1. आणि नेक्स्ट लेक्चरला मध्ये आपण सेकंड जो डॉमिनन्स असणार आहे तो म्हणजे को डॉमिनन्स. ही आपण सेकंड नेक्स्ट लेक्चरला बघणार आहोत. आय होप यू अंडरस्टँड धिस लेक्चर. थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग धिस व्हिडिओ.